आज 10 वर्ष तू इथं आहे. होय ना. आज संपून 11वं लागले. माझ्याबद्दल म्हणजे माझ्या जन्माबद्दल, माझ्या आईबद्दल तुला काही माहिती? मला वर स्वर्गात जावं लागेल बापाला विचारायला. तुला तुझे वडील याविषयी कधी काही बोलले नाही? काय बोलणार? मी 13 वर्षाचा होतो. मला 16वं लागलं आणि माझा बाप घसरला. आईला 16वं वर्ष थोक्याचं म्हणतात तेच बरोबर. तुझ्या आईनं ती मला 16वं पूर्ण होणे अगोदरच गेली. हा, आता आपल्या वरच्या आळीतला तात्या नेनू आहे ना, तो बहुतेक आज गचकला. कालपासून त्याचा श्वास बंद पडला. 80 वर्षाचा आकार गडी तो गचकला असेल. हा, तर त्याच्याकडे माझ्या आई बापाला चिठ्ठी पाठवून देतो आणि तुमच्या आई बापाला या प्रकरणाबद्दल विचारतो. बाब्या, चेष्टा करू नको. मग कशाला ती गोष्ट मालकाने? हो मोठे साहेब, देव माणसं. मी आज 10 वर्ष वाहतोय. आईच्या मायेनं वाढवलं तुम्हाला. अहो, तुम्ही जर आईची आठवण काढत राहिला तर छोट्या माणसांना किती दुःख होईल. ते आपले दुःख कधी दाखवत नाही. त्यांना जर असं ते आपले हात असे जळत राहतात. छोटे मालक, तुमच्या आईवर जर एवढं प्रेम असतं तर त्यांनी असं दुसरं लग्नच केलं नसतं. पण ऐन वेळी चालवण्यात असे ते बिन लग्नाचे मुंजे राहील. मला कळतंय, पण कुणाच ठाऊक माझ्या काळजाला आईसाठी हट्ट धरला. मनातून आई हा शब्द काढून टाकावा असा वाटतो. केवळ पप्पांसाठी, पण नाही रे जमत. मला माझ्या पप्पांच्या डोळ्यातील अश्रू दिसतात, पण त्याच वेळी माझ्या पुण्यशील पप्पांच्या चारित्र्यावर शिखर फेकला जातो. बाबी, माझ्या पप्पांना सारे म्हणतात एका मुलीच्या वासनापोटी बसवणारा कामांत. नाही नाही ऐकतो ते शब्द. अरे माझ्या पप्पांबद्दल आमच्या कॉलेजच्या गेटवर लोक ते लिहून ठेवतात. हा, ते काम बघायचे राजा पाटलाच असणार. त्याच्या पोराला खंडणी दिली नाही ना. म्हणे गणेश उत्सवाची वर्गणी द्या. किती? 2 लाख, 5 लाख. साहेबांनी सगळं हाकलून लावलं. तेव्हापासून तो राजा पाटील तो खोळलाय आणि तो आपल्या मधल्या मालकांना प्रवीणना त्यांनी हाताशी धरलाय. माझी आई मला भेटेल ना, तर या सर्वांना सगळ्यात ही पा माझी आई आणि हे पा देव माणूस माझे पप्पा, ज्यांनी माझ्या आईसाठी आपलं सारं जीवन वळव्यात फेकलं. आईच्या प्रेमा खातर माझे पप्पा तसंच राहिले. आपली जळजळती वासना हृदयाच्या तटबंदीत बंदिस्त करून देवावर विश्वास ठेवा. चांगल्या माणसांच्या पाठी भगवान असतो. सकूसाठी देव धावला. सुद्धा मला राजा केलं. वाजोटीला मूल दिलं. गुढाने भरलेलं शरीर सुंदर केलं. ती भगवंताची कृपा. पण त्या आईला मला भगवान प्रसन्न झाला नाही आणि होतही नाही. कशावरून? अहो, माझी बायको हो. जळला मोरातीचा, गोरी गोरी पा, फुलासारखी छान, पण
बायको केली पण माझी फुकणी करून टाकली. ती लाडात आली ती माझ्या समोर बसते आणि म्हणते, राजा बाबी माझ्यावर कविता करा ना. मी काय गोमलं कविता करणार? हे बघ, तिच्याकडे एक टक बघत राहा, आपोआप कविता सुचते. अरे तोही प्रयत्न केला. 8 दिवसापूर्वी ती माझ्या समोर झाडात बसली, अगदी मॅचीवर हो, आणि म्हणत होती कविता कर. मी कविता केली. बायको माझी किती देखणी, बायको माझी किती देखणी, माझ्या जीवाची माझ्या जीवाची सुकणी, तरी माझ्या जीवाची माझ्या जीवाची सुकणी. जिम्मा घेऊया, तुला पाहुणी चंद्र लाजेला, झाडा आरुणी त्याला पाहूया. अरे वा, तुझ्यात केश कुंतला, जीव माझा कुंतला, मुखाबरी चंद्र माझा सदा डोळी फुलला. अरे वा वा वा, छोट्या मालकानं तुमचं कुठे लपडं बिपडं नाही ना? नाही म्हणजे असं सुंदरच्या कविता करता म्हणून? नाही बघ, जोवर आई सापडत नाही तोवर या हृदयात कुठल्याही मुलीचं प्रेम साठणार नाही.
मोठ्या मालकांना लग्न करायला सांगूया. मग तुम्हाला रेडीमेड आई भेटेल. बाबी, जिने आपल्या उदरात 9 महिने मासाचा गोळा जपलेला असतो, तीच त्याला आईचं प्रेम देऊ शकते. दुसरी प्रसन्नताई, मी जेवण बनवायला जातो. ये, काय म्हणते? मगाशी आम्ही येऊन गेलो. मोठ्या मालकांना भेटलो, मी आणि माझा भाऊ. प्रवीण दादाबद्दल ना? हो, पण सारं समजले आम्हाला. प्रेम आणि खोकला कधी चढून देऊ शकतो, पण मला आवाज जाऊ का म्हणता? सरळ केशव म्हणा. मग तुम्ही मला प्रसन्नताई म्हणून अहो जाऊ का करता? सरळ ईश्वर. डायरेक्ट वहिनीच म्हणून टाकतो. अरे वा, मनापासून आवडलं वाटतं. पण तुम्हाला डायरेक्ट हाक मार भाऊजी. ते एवढंच नाही काय, पण लहान असो वा मोठा, दिराला ना अहो जाऊच करता. मुलाला आई आवाज जाऊ म्हणते. केशव, पुन्हा हाक मार वहिनी. केशव, केशवा. मस्का लावायची काय गरज? तो तर तिचा अधिकारच आहे. पप्पांनी तिला अधिकार दिला नाही, तूही तिला अधिकार दिला नाही. पण याला अजून माझा उतार नाही. पण का? तपासून पाहायचं इथं सारं चारित्र्य. अरे पण 6 महिन्यापासून प्रेम करताय ना? प्रेम केलं, पण हिनं चेक करायला कुठे दिलं? मी हिला 1000 वेळा विचारलं, तुला यापूर्वी कुणावर प्रेम होतं का? तुला होतं, मग ते किती होतं? किती डिग्री होतं? पाव, अर्धा, पाऊण की संपूर्ण? किलोभर होतं. पहिलं किलोभर होतं माहितीये, पण कुणावर ते रांगत नाही. आणि कुणावर असणार? तुझ्यावर. पण निश्चित किलोभर की 100 इकडे तिकडे. माझ्या प्रेमाची थट्टा करताय? अरे बट्टा गुणगुण थट्टा करावी. मग प्रेमच कशाला करायचं होतं माझं? प्रेम? छे, प्रेम नाही, तो प्रेमाचा खेळ होता. दादा, हा, आम्ही श्रीमंत आहोत. श्रीमंत कधी खरं पुढं प्रेम करत नाही, प्रेमाचं नाटक करतात. अरे कुणीतरी म्हणून जीवाची मौत करायला हवी ना. आठवलं ना, उद्या नाही ना, परवा ऐक ना. अरे श्रीमंत असलं की पोरीला काय प्रोग्राम? प्रवीण, माझं प्रेम असं पैशाच्या मापात मोजाल याची तीळ मात्रही कल्पना नव्हती. मी तुमच्या पैशावर नाही प्रेम केलं होतं, मी फक्त तुमच्यावर आणि या घरावर प्रेम केलं होतं. पण माझी पैशात जर किंमत करत असाल तर या क्षणी मी इथून निघून जाते, परत कधी न येण्यासाठी. वहिनी, छोटे मला तू शब्द मागे घ्या. या घराची वहिनी कधीच पैशात मोजली जाणार नाही आणि म्हणूनच मी तुमची वहिनी कधीच होऊ शकणार नाही. मला माहित आहे माझं आणि प्रवीणचं प्रेम साऱ्या गावभर झाले, म्हणून कदाचित माझ्याशी कुणी लग्न करायला तयार होणार नाही. म्हणूनच या प्रेमाची आठवण या मुठभर खाजात साठवून मी अशीच राहणार आहे. प्रवीण, मी तुम्हाला कधीच विसरू शकणार नाही. निघते मी. तू मला हवी आहे प्रसन्न. तुझी फक्त थोडीशी मस्करी
मस्करी केली. दादा, मस्करी करायला काही मर्यादा असते. तलवारीच्या घावांपेक्षा शब्दांचे घाव फार खोलवर असतात रे. त्याची जखम कधीच बुजली जात नाही. सॉरी, एकदम सॉरी. अरे उगाच झक मारी. प्रकरण तू आता प्रकरण बघू. संध्याकाळी येतो मी तुझ्या घरी. जरा फिरून येऊ. तेवढ्याला थोडी उतरेल. ओके येतो मी. याच्या हृदयाचं काही ठामच लागत नाही. पण यांना दारूचं व्यसन का लागावं? हाच प्रश्न मला आणि पप्पांनाही पडला. याचा उलगडा करायला ना नेते आलीये. पण पण याचं उत्तर कुणाकडेच नाहीये. 6 महिने आम्ही प्रेम केलं. या 6 महिन्यात त्यांनी कधीच चुकूनही अतिप्रसंगाचा प्रयत्न केला नाही. ते ना एक दिवशी म्हणाले, प्रसन्न, लग्नानंतर ना तुझं सर्वस्वी माझं असणार आहे. मग ते लग्नाआधी का घ्यावं? का ते पावित्र्य नष्ट करावं? किती उदात्त मनाचे आहे ते. पण आजच मनावर घेऊ नकोस. दारूच्या आहारी गेलाय तो. यातून त्याला बाहेर काढायलाच हवं. ते काम तुझ्या अलौकिक प्रेमाने तू निश्चित करू शकशील. केशव, मला ना अगदी शब्देवर सांग. त्याचं तुला मुलीवर प्रेम नव्हतं ना? कदाचित तिने त्यांना फसवलं असेल म्हणून. पण हा दारू द्यायला लागलाय तुमचं प्रेम झाल्यावर. मग प्रेमभंगाचा प्रश्न उद्भवतोच कुठे? त्यातलं काही नाही. ही सारी श्रीमंतांची तेर आहे. दारू पिणं ही श्रीमंतांची फॅशन झाली आहे. दारू पिणारा प्रतिष्ठित श्रीमंत मानला जातो. खरं सांगू, ही सारी राजा पाटलाची कारस्थान आहे. तो आपल्या घरावरच उठलाय. माहित आहे मला. माझ्याशी देखील लगट करण्याचा प्रयत्न करत होता. हा, पण एकदा हिसका दाखवला त्याला. रोजचं कुत्र्यासारखा माग करायचा माझ्या. आता घाबरू नको. आम्ही तुझ्या पाठीशी आहोत. आता लवकरच या घरची सून प्लस वहिनी बनून ये. 2 in 1, 3 in 1. यांना इंग्रजी समजतं? समजतं म्हणजे काय? माझी बायको मुळी मास्तरी. सकाळी उठते, आता झाडू घेऊन 1 2 3 आणि मला उठा बैठका मारायला लावते. आणि नंतर म्हणते, कॅट पॅट हॅट. तसा मी 7वी शिकलेला. 7वी बॅट खेळ. नंतर माझ्या बॅटची खेळ अशी ती म्हणते. हे चालू असताना माझी आई शेजारणीला सांगते, हा बा आमच्या घरातला नंदीबाई, बैलोबा, बायकोचा होईबा, आईचा बैलोबा. जाऊ दे, पण तुम्ही लवकर या घरी आणि हा माझ्या हातातला डाऊल सांभाळा. तुझ्या तोंडात साखर पडतो. बरं तर होणाऱ्या वहिनी, आज संध्याकाळी प्रवीण दादाला भेटल्यावर त्याला खोदून विचार. मनातील कल्पना विचार. भाभी, पण आधी याला विचार. भाभी, आपल्या मधल्या मालकांचं म्हणजे प्रवीण दादांबद्दल कुठल्या मुलीशी प्रेम प्रकरण होतं का रे? होत. परकलातील प्रेम होत. काय? सांगतो. त्यावेळी आपले मधले मालक बघा 25 वर्षाचे होते. आणि ती समोरची सावतांची मुलगी 5 वर्षाची होती. मला सांगू,